जिथं जातो ते सर आलेले असतील, आता CA सर आहे. तर त्यांच्याकडे जाऊन आता माझा ITR फाईल करतो. मी विसरून गेलो होतो, माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं. कारण की तर रामू आज संध्याकाळी निघणार, तर त्याला प्रवासासाठी खूप शुभेच्छा रामू तुला. आणि व्यवस्थित जा, काही नाही, घरच्यांची काळजी करायची नाही, व्यवस्थित राहायचं, आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, एक गोष्टी असे विसरून गेलेलो तुम्ही, म्हणजे ITR फाईल करण्याची डेट जी होती ती 31 तारीख होती. म्हणजे 31 तारखेला प्रत्येकाला शेवटची डेडलाईन दिलेली होती की या दिवशी इथे ITR फाईल करायचं आहे. पण माझ्या डोक्यातून गेलं, म्हणजे माझ्या लक्षात पण नाही राहिलं का आज आपल्याला या ठिकाणी ITR फाईल करायचं आहे. तर आज सकाळी लक्षात आलं आणि पहिलं म्हटलं आपण ITR फाईल करून येऊया. तर आता एक CA सर आहे, इथं येवल्यातच आहेत, तर त्यांच्याकडे मी चाललो आहे आणि ITR फाईल करून घेतो. तर तुम्ही पण ITR वगैरे भरलेला असेल, नसेल भरलेला तर आज शेवटची तारीख आहे, तर तुम्ही तो ITR पण फाईल करून घ्या. असं नाही की आपलं उत्पन्न जास्त असल्यावरच आपण ITR फाईल केला पाहिजे, तर प्रत्येकाने ITR फाईल केलंच पाहिजे आणि ते चांगलं पण असतं आपल्यासाठी. तर आता मी पहिले जातो आणि ITR फाईल करतो. आणि आज माझा मित्र, मी तुम्हाला मागे ब्लॉगमध्ये दाखवलेला पण होता, रामू. तर रामूची सुट्टी पण आता संपलेली आहे, तो 15 दिवसाची सुट्टी आलेला होता, तर त्याची सुट्टी पण संपलेली आहे. तर आज संध्याकाळी तो जाणार आहे, म्हणजे संध्याकाळची त्याची ट्रेन आहे. ट्रेनमध्ये तो मुंबईला जाणार आणि मुंबईवरून श्रीनगरला जाणार आहे. तर संध्याकाळी आज तो जाईल, तर त्याला पण मी पहिले भेटून येतो, कारण की नंतर जर कामात व्यस्त झालो तर त्याला भेटू पण शकणार नाही. तर आता पहिले जातो, ITR फाईल करतो आणि त्यानंतर मग आता रामूला जाऊन भेटतो. मित्रांनो, मी ते आता आलेलो आहे इन्कम टॅक्स फाईल करण्यासाठी. तर आता तिथे जातो, ते सर आलेले असतील, आता CA सर आहे, तर त्यांच्याकडे जाऊन आता माझा ITR फाईल करतो. मी विसरून गेलो होतो, माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं, कारण की 31 तारीख जी होती त्याची ही डेडलाईन होती. तर आता आज शेवटचा दिवस आहे, तर आज माझं काम पहिले करून घेतो, मग नंतर आता रामूकडे जातो. तर मित्रांनो, मी आता ITR फाईल करून आलेलो आहे आणि रामूला आज जायचं आहे, तर त्याच्या घरी आलेलो आहे मी आता. तर तुम्ही बघू शकता की त्यांची मुले आता या ठिकाणी खेळत पण आहेत, तर पाठीमागे दिसेल तुम्हाला. आणि मुले पण थोडे नर्वस झालेले आहे, कारण की आज रामू रात्री जो आहे ट्रेनने जाणार आहे मुंबईला आणि मुंबईवरून फ्लाईटने जाणार आहे. तर त्याची मुले पण या ठिकाणी नर्वस झालेली आहे. तो पण नाराजच आहे आजच्या दिवशी, कारण की मुलांपासून खूप दूर जात असतो, तर त्यामुळे तो नाराजच असतो. तर रामू पण आज काही तसंच आहे, म्हणजे चेहरा त्याचा तुम्ही बघू शकता की आजच्या दिवशी त्याची सुट्टी संपलेली आहे. म्हणजे 15 दिवस त्यांनी सुट्टी काढलेली होती आणि आजच्या दिवशी त्याची सुट्टी संपते. तर आज संध्याकाळी तो आता ट्रेनने मुंबईला जाणार आहे. आणि तुम्हाला मी म्हटलेलं पण होतं आणि आम्ही एक ब्लॉग पण बनवलेला होता की अमरनाथमध्ये जी ढगफुटी झालेली होती ती कशी झालेली होती, तुम्हाला रामूने सांगितलेलं पण होतं. तर त्याची सुट्टी संपलेली आणि आता तो जाणार आहे अमरनाथ या ठिकाणी. त्याची कंपनी जी आहे पुन्हा त्यांची भोपाळलाच ना, दिल्ली, तर त्यांची बटालियन दिल्ली या ठिकाणी आहे. तर त्यांची कंपनी ड्युटीसाठी अमरनाथ या ठिकाणी गेलेली होती. तर अमरनाथ यात्रा पण थोडे दिवस राहिलेली आहे, तर त्याची ड्युटी तिथून संपेल, मग तो पुन्हा दिल्लीला येणार आहे. आणि त्याची नवीन पोस्टिंग आलेली आहे, म्हणजे तो आता मिझोरमला पण जाणार आहे पोस्टिंग. तुला कसं वाटतंय रामू जायच्या वेळेस? जायचं आता ड्युटीवरती. हा, थोडा नाराज झालेला आहे, कारण की घर जेव्हा सोडता असतो, म्हणजे मुलं असतात, भावंड असतात, त्यांना घर सोडून जायचं म्हटल्यावरती माणूस थोडा नाराज होत असतो. आणि एकदा गेल्यानंतर कसं 4-5 महिन्यानंतरच सुट्टी मिळत असते, तर एवढं परिवारापासून आपल्या दूर राहायचं म्हटल्यावरती थोडासा माणूस नाराज होत असतो. तर त्याच्या बाबतीत पण असंच काही झालेलं आहे. तर त्याची संध्याकाळी ट्रेन आहे, ट्रेन पकडून तो जाणार आहे मुंबईला, मुंबईवरून मग फ्लाईटने जाणार आहे दिल्लीला. दिल्लीपर्यंत की श्रीनगरपर्यंत? श्रीनगर असायच्या तो, म्हणजे फ्लाईट पकडून डायरेक्ट श्रीनगरला जाणार आहे, मुंबई ते श्रीनगर. मग तिथून त्यांची कानवाई वगैरे जे चालत असतील त्यांनी मग तो अमरनाथ या ठिकाणी जाणार आहे. तर थोडा नाराज झालेला आहे आजच्या दिवशी तो. काही नाही, चालत राहतं आपलं, फौजी माणसाचं जीवनच तसं असतं. तर त्याची मुले पण इथे बसलेली आता, तुम्ही बघू शकता, मी दाखवतो, ओळख पण करून देतो त्यांची. तर तुम्हाला समोर जो मुलगा दिसतोय हा रामूचा मोठा मुलगा आहे, कार्तिक. कितीला जातो शाळेत तू? 6वीला जातो. कोणत्या शाळेत? कोपरगाव मै संत जनार्दन स्वामी महाराज मोहनगिरी महर्षी विद्या मंदिर. अच्छा, तो कोपरगावला जातो शाळेत. आणि छोटा मुलगा पण मी दाखवतो तुम्हाला. तर हा रामूचा छोटा मुलगा आहे, तू येवल्यात जातो ना बेटा शाळेत? कोणत्या क्लासमध्ये जातो? दुसरीला जातो ना शाळेत. तर हे 2 मुलं रामूचे, ते पण थोडे नाराज झालेले, कारण की आज पप्पा जाणार म्हणून थोडेसे नाराजच झालेले ते पण. तरी तर शेजारी तुम्हाला दिसतंय 2 मुलं, तर हे त्यांच्या मोठ्या भावाची मुलं आहेत या ठिकाणी. आणि एक मुलगी दिसते, ती शेजारची मुलगी या ठिकाणी बसलेली. तर सर्वजण आता खेळत आहेत आणि रविवारची सुट्टी पण असते. तर एक विरंगळा म्हणून ते इथं गेम खेळत आहे. कोणता गेम खेळताय तुम्ही? बिगनास. काय असतो तो गेम? त्याच्यामुळे आपल्याला वेगळे स्टेट घ्यायचे राहते. असं मला पण माहीत नाही तो गेम काय खेळता येते ना.
चाललंय त्यांची मस्ती. आता रविवारचा दिवस आहे आज त्यांचा. तर हा मुलगा समोर जो दिसतोय तुम्हाला तो रामूचे मोठे भाऊ आहे, संतोष भाऊ त्यांचा मुलगा आहे. बेटा तू कुठं जातो शाळेत? कंचन सुद्धा अकॅडमी. कंचन सुद्धा इथं येवल्यातच आहे ती कंचन सुद्धा. तर त्या शाळेतच तो जातो. तर आज सर्वजण नाराज आहे, तुम्हाला चेहऱ्यावरून दिसेल त्याच्यात तो पण नाराज झालेला आहे की काकांना आज जायचं आहे ड्युटीवरती. तर चेहऱ्यावरचे हावभावचे सगळ्यांचे थोडे वेगळेच आहे. रामू आज संध्याकाळी निघणार, तर त्याला प्रवासासाठी खूप शुभेच्छा रामू तुला. आणि व्यवस्थित जा, काही नाही, घरच्यांची काळजी करायची नाही, व्यवस्थित राहायचं, आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची. कारण की फौजी माणसाच्या जीवनामध्ये हे चढ उतार चालूच असतात, त्यामुळे स्वतःची काळजी घ्यायची. इकडं परिवार तुझा व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुझा भाऊ पण आहे मोठा, सगळे काळजी घेणारे या ठिकाणी आहे. तर व्यवस्थित जायचं तिथं, तू तुझी काळजी घेतो स्वतःची. ठीक. चला तर मित्रांनो, मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्ही चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या. आणि व्हिडिओला नक्की लाईक करत चला. आणि 2 शब्दांचं कॉमेंट असतं ते कॉमेंट पण नक्की टाकत चला. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद.